ताज्या बातम्या आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी एस प्राइम मराठी ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा। नमस्कार, एस प्राइम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। तुम वापस नहीं आई तो सबको मार डालूंगा असा जळजळीत इशारा पत्नीला दिला होता। मात्र पत्नीने याकडे दुर्लक्ष केले आणि पतीने रागाच्या भरात शेजारच्या तिघांवर चाकूने हल्ला करत त्यांना रक्ताच्या थारोळ्यात पाडले। तिघांच्या हत्येनंतर पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत। मुंबईतील वर्दळीच्या ग्रँड रोड भागात एक थरारक घटना घडली आहे। शेजाऱ्याने आजूबाजूला राहणाऱ्या 5 जणांवर जीवघेणा हल्ला केलाय। या हल्ल्यात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। डॉक्टर दाभ मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पार्वती मेन्शन बिल्डिंगमध्ये आरोपी चेतन गाला वय 54 वर्षे याने काल दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास हातातील चाकूने शेजारी राहणाऱ्या लोकांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली। सदर घटनेत एकूण 5 जण गंभीर जखमी झाले आहेत। सगळी घटना होत असताना खाली बघ्यांची गर्दी जमली होती आणि सगळी घटना मोबाईलमध्ये कॅमेरा शूट करण्यात आली आहे। चेतन गालाने घरातून बाहेर पडताच शेजारी असणाऱ्या जयेंद्र मिस्त्री आणि त्यांची पत्नी इला यांच्यावर चाकूने वार केले। चेतनने बाल्कनीत झोपलेल्या प्रकाश वाघमारे जो इमारतीत काम करायचा त्याच्यावरही हल्ला केला आहे। यानंतर खाली राहणाऱ्या स्नेहल ब्राह्मभट आणि त्यांची मुलगी जेनिल यांना देखील चेतनने जखमी केले। मिळालेल्या माहितीनुसार 1.5 महिन्यापूर्वी चेतन गालाची बायको 2 मुली आणि मुलाला घेऊन माहेरी निघून गेली होती। शेजाऱ्यांनी बायकोचं डोकं भडकावल्याचं चेतनला संशय होता, तर सततच्या भांडणाला कंटाळून बायकोने घर सोडून माहेरी गेली होती। जखमींना HN रिलायन्स हॉस्पिटल आणि नायर हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे। पोलिसांनी काही वेळातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत।